तसा ह्यो कोरोना चालू झालाय का तसा माया मड्याला एकच शिनी सगळं काम आवरायचं आणि संध्याकाळी झोपतानी आणि सकाळी उठल्यावर आमुषा पोटी काढा प्यायचा कशाचा गुळवेलचा नाव मसलंय गोड गोमट गुळ आणि वेल गुळवेल आणि प्यायला लागल्यावर असा कडूजार मरणाचा काय सांगायचे तुम्हाला कडूजार काढा पण बरं वाटत प्यायल्यावर बाई बळच नाक तोंड नाही नाक दाबून बळच पियत होते पण बरं झालं बाई मी म्हणलं मी काढा पिऊ पिऊ पार कडू व्हायला लागले मी जर नासानी झाले तर काय करावा पण मी नासानी नाही व्हायचे काड्याने उलट मायात गोडवा आलाय आणि मायातला मला कोरोनाच नाही व्हायचा मुर्दा वाचावला त्याचा पण बरं झालं त्यांनी दिवाळीच्या आधी त्याच्या घरी जायचं नाव घेतलं गुळवेलनी लय गुण येतो बाई तुम्ही माझं ऐका येडीचं कोरोना व्हायच्या आधी कोरोना होऊ नाही तर नाही होऊ पण संरक्षण म्हणून गुळवेलचा काढा प्या लय चांगलं आहे गुळवेल सारखं औषध नाही लय चांगलं आहे बाई मग गोळ्या मेळ्याने राहता येतं माणसाला कोणी राग नाही करी